भारतीय रिपब्लिकन पार्टी आणि MIM ने आघाडी करून शासनाविरुद्ध दंड थोपटलाय. येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या आघाडीद्वारे मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातोय. याच पार्श्वभूमीवर नाशकातही या वंचित बहुजन आघाडीची महाअधिवेशन सभा पार पडली. या सभेसाठी भारिपचे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि MIM आमदार इम्तियाज जलील यांची प्रमुख उपस्थिती होती. या पार पडलेल्या सभेत बाळासाहेब आंबेडकर यांनी शासनावर सडकून टीका केली. भाजपनं घेतलेला सवर्ण आरक्षणाचा निर्णय फसवा असून हेच सवर्ण 2019 निवडणुकीत भाजपला त्यांची जागा दाखवतील असं आंबेडकर या सभेत म्हणाले. भीमा कोरेगाव प्रकरण, तिहेरी तलाक अशा अनेक मुद्द्यांवर त्यांनी शासनाला धारेवर धरलं. ट्रिपल तलाकचा कायदा आणला, मुसलमान उठाव करेल म्हणून अपेक्षित होता, तेही झालं नाही. आणि काल परवा इथल्या आर्थिक मागासवर्गीयांना त्यांना 10% द्यायचेच नव्हते. त्यांचा एक गेम प्लॅन होता. काय गेम प्लॅन होता? की राज्यसभेमध्ये जिथे आपल्याला बहुमत नाही, राज्यसभेमध्ये जिथे आपल्याला बहुमत नाही तिथे ह्याला विरोध केला जाईल, तिथे विरोध केला जाईल. आणि विरोध केल्यानंतर इलेक्शनचा एक मुद्दा तरी आपल्याला मिळेल या अपेक्षेने घटना दुरुस्तीचा विधायक त्या ठिकाणी आणण्यात आला. पण तोही मंजूर झाल्यामुळे आता त्यांची परिस्थिती आ बैल मुझे मार अशी झाली. जय भीमच्या घोषणांनी यावेळी सारा परिसर दुमदुमून निघाला. बाळासाहेब आंबेडकर यांना इम्तियाज जलील यांनी बडे भाई म्हणून आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानं आपल्याला जीवन जगण्याचा अधिकार दिल्याचं म्हणत त्यांनी सर्वांचीच मनं जिंकली. तर वंचित बहुजन आघाडीच्या होणाऱ्या सभांनी महाराष्ट्राचं राजकारण हादरलं असून ही आघाडी फोडण्याचे प्रयत्न राज्यकर्त्यांकडून केले जात असल्याचा आरोप MIM आमदार इम्तियाज जलील यांनी केला. बडे भाई बाळासाहेब आंबेडकर जी स्टेज पर मौजूद तमाम मौजूद मेहमान, बाड़ा साहब जी मेरे बाजू बैठकर ये कह रहे थे आज सर्दी बहुत है. मैंने कहा एक 5 मिनट दे दीजिएगा, सबको गर्म करके दे दो. आज एक ऐतिहासिक सभा को हम देख रहे हैं. इस देश के अंदर हमें इज्जत से जीने का हक अगर किसी ने दिया है तो वो बाबा साहब अंबेडकर जी के संविधान ने दिया है. और अगर इस देश के अंदर हमारी सत्ता कैसे आ सकती है और उसी इज्जत के साथ कैसे जिया जा सकता है, उस रास्ते के ऊपर निकले उनके नातू बाड़ा साहब अंबेडकर जी अब हमें वो रास्ता दिखा रहे हैं. ये आपको कमजोर करने की जो कोशिश होगी, आपको तोड़ने की और बिखेरने की जो कोशिश होगी, उसे नाकामयाब करना ये आपकी जिम्मेदारी है मेरे भाइयों. नंतर भारिप बहुजन महासंघाचे जिल्हाध्यक्ष तथा उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख पवन पवार यांनी आपलं मनोगत व्यक्त करत सर्वांचे आभार मानले. जय भीम, जय भीम, जय भीम. नाशिक ही आंबेडकर चळवळीची क्रांतीभूमी आहे. आवाज कसा आला पाहिजे? जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्व महापुरुषांना तिबार अभिवादन. माननीय बाळासाहेब आंबेडकर यांचे मनापासून आभार मानतो. आणि इथं तुम्ही माझ्या आया बहिणी एवढ्या लाखोच्या संख्येने आलात. माझ्या भावांना, माझ्या आया बहिणीला मनापासून आभार मानतो. आणि एकच सांगतो का, आता फक्त आपल्याला बाळा, आता फक्त
भीमाचं रक्त। आता फक्त भीक नकोय आपल्याला, सत्तेची सत्ता हवी हक्काची। भीक नकोय आपल्या मतावर राज्य करणाऱ्या लोकांना। आता आपल्याला नाशिक जिल्ह्यात जाऊन सांगून द्यायचंय का भीक नको सत्तेची, तर सत्ता हवी हक्काची। सर्वांना मनापासून सर्वांचा आभार मानतो। जितक्या लाखोच्या संख्येने आपण शांततेत आला, इतक्या लाखोच्या संख्येने तुम्ही सर्व शांतता जाल अशी मी तुमच्याकडे नम्र विनंती करतो आणि इडच थांबतो। जय भीम। भारिप बहुजन महासंघाचे जिल्हाध्यक्ष पवन पवार यांच्याद्वारे या सभेचं जोरदार आयोजन करण्यात आलेलं होतं, ज्यास मोठ्या प्रमाणावर नागरिक उपस्थित होते। या कार्यक्रमासाठी आमदार बळीराम शिरसकर, अमित भुईगड, माजी आमदार हरिभाऊ भदे, प्रदेशाध्यक्ष अशोक सोनवणे, नवनाथ पडळकर, ॲडव्होकेट झुंजार आव्हाड, ज्ञानेश्वर ढेपले, डॉक्टर संजय जाधव, संजय साबळे, विलास पवार, प्रकाश बागुल, संजय दोंदे, जावेद मुन्शी, वामन गायकवाड, विश्वनाथ भालेराव, सत्तार तांबोळी, भिवानंद काळे, विशाल पवार, बंटी काळे, प्राध्यापक अशोक झुंडुले आदी उपस्थित होते। रवींद्र जाधव, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक रोड।